आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आपण आज करणार आहोत पोपईच्या पुऱ्या। त्याचं तुम्हाला मी साहित्य सांगते। पीठ एक भांडे घेतले आणि एक पोपई छोटी। मी आता हे कापणार आहे, त्याचा पल्प काढून घेऊन मिक्सर कापून घेते पोपई, पुढचं मागचं तोंड। पपईचा मी पल्प करून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यातून। मी आता एका ताटामध्ये काढून घेते। पीठ ओतून घेते, त्यात पल्पमध्ये बसेल एवढेच भिजवायचं, थोडं थोडं करून भिजवायचं। चवीपुरतं मीठ, सुंठ पावडर, तर मी भिजवून घेते सगळे एकत्र। पिठाचा गोळा भिजवून झालेला आहे, मी 5 मिनिटं याला ठेवून देते। पिठाचा गोळा असाच घट्ट भिजवायचा। गोळ्याला भिजवून 5 मिनिटं झालेले आहेत। आपण आता ह्याच्या पुऱ्या करायला घेऊया। याप्रमाणे आपण गोळा घेऊन त्याच्या चपाती लाटून घेऊया। या पिठाच्या गोळ्याला कोरडं पीठ लावून घेते, म्हणजे पळपटाला चिकटणार नाही। चपाती लाटून झालेले, खूप जाड पण नाही पातळ पण नाही। मी आता ह्याच्या वाटीच्या साहाय्याने पुऱ्या काढते। याप्रमाणे अशा सगळ्या पुऱ्या आपण करून घेऊया। पुऱ्या आपल्या करून तयार आहेत। आता आपण तळायला घेऊया। कढईतलं तेल तापलेलं आहे, आपण पुरी सोडूया। आपली पुरी छान फुगलेली आहे, चांगली झाली, कलर पण छान आलेला आहे। पुरीला चांगला सोनेरी रंग आलेला आहे। मी आता काढून घेते। अशा सगळ्या याचप्रमाणे आपण बाकीच्या पुऱ्या तळून घेऊया। आपल्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत।